अमेरिकेतील ॲरिझोना या राज्यात 50,000 वर्षांपूर्वी 150,000 टनचा मेटिओराईट म्हणजेच उल्का 12 ते 20 किलोमीटर पर सेकंडच्या स्पीडने इथल्या डेझर्टवर कोसळला. त्याच्या इम्पॅक्टमुळे या ठिकाणी 0.75 डायमीटर आणि 575 फूट खोल खड्डा पडला आहे. या प्रचंड इम्पॅक्टमुळे जमिनीमधील 175 मिलियन टन दगडांचं उत्खनन झालं आहे. ॲरिझोनामधील ड्राय क्लायमेट याच्यामुळेच हे संपूर्ण जगभरातील बेस्ट प्रिझर्व मिटिओर क्रेटर आहे. या क्रेटरचा इम्पॅक्ट एका ॲटॉमिक बॉम्बच्या 150 पट आहे असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. आपण आज आलो हे मेटिओर क्रेटर बघण्यासाठी. हे फ्लॅगस्टाफ आणि विन्सलॉच्या मधील कोलोराडो प्लॅट्यूवर आहे. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे. वन्स इन अ लाईफ टाईम हा आमच्यासाठी एक्सपिरियन्स होता. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल अशी आशा करते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आपण आलो आता इथे. जस्ट आपण कार पार्क केली आहे. सो इथे 50,000 वर्षांपूर्वी हे मेटिओर पडलेला ज्याचं प्रेशर हे एका ॲटॉमिक बॉम्बच्या 150 पट एवढं प्रेशर होतं त्याचं अर्थवर. आणि एक स्पीड होता त्याचा 10 ते 12 किलोमीटर पर सेकंड. सो ॲरिझोनाच्या या साईडला त्याचा इम्पॅक्ट झाला आहे जो आपण आत्ता बघण्याकरता आलो आहे. सो लेट्स गो. ॲरिझोना आम्ही जसं जसं एक्सप्लोअर करतोय तसं ह्याच्या प्रेमात पडतोय. प्रत्येक स्पॉट हा खूप मस्त आहे. आणि सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे इथली ही ड्राईव्ह, आजूबाजूला हे सुंदर असे रॉक्स आणि मधून जाणारा हा रस्ता. हा व्ह्यू कितीही बघितला, याचे कितीही व्हिडिओ घेतले, कितीही फोटो काढले तरी खूप कमी वाटत होतं. अशी खूप मस्त ही ड्राईव्ह होती इथली. बरं, असं हे छान छान दृश्य आपल्या फोटोमध्ये टिपत असतानाच सुरू झाला हा हायवे निर्मनुष्य, जिथे सगळीकडे अगदी ओसाड वातावरण होतं. दूरदूरपर्यंत एकही रेस्टॉरंट नाही, गॅस स्टेशन नाही, काहीही नव्हतं ह्या रस्त्यावर. आणि एकदा आपण मेन हायवेची एक्झिट घेतली की मेटिओर क्रेटरला आत जाण्याकरता 0.6 माईल्सचा एक रस्ता जातो. हे जे तुम्हाला सगळं डोंगरासारखं दिसतंय, तिथे आत मोठा खड्डा आहे जिथे तो उल्का पडला आहे 50,000 वर्षांपूर्वी. आम्हाला सिडोनापासून इथे येण्याकरता साधारण 1.5 तास लागला. तुम्ही सुद्धा तिकडनं त्या मार्गाने येणार असाल तर सोबत भरपूर स्नॅक्स, वॉटर बॉटल्स वगैरे कॅरी करायला विसरू नका. गाडीमधला गॅस चेक करून निघा, कारण रस्त्यावर काहीही अवेलेबल नाही आहे. इथलं तिकीट आपण आधीच ऑनलाईनसुद्धा घेऊ शकतो किंवा इथे आल्यावर पण घेऊ शकतो. लकीली आम्ही आलो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती आणि आम्ही ऑनलाईनसुद्धा तिकीट काढलं नव्हतं, त्याच्यामुळे आता आपण इकडे तिकीट घेऊया आधी आणि मग आज जाऊया. इथे वय 13 ते 59 म्हणजेच ॲडल्टचं तिकीट होतं 13 ते 59 म्हणजे ॲडल्ट्ससाठी तिकीट होतं $27. 60+ सिनियर सिटिझन्ससाठी होतं $25. 6 ते 12 वयाच्या मुलांसाठी होतं $18 आणि 6 च्या खालच्या मुलांना हे फ्री होतं. जर तुम्ही ऑनलाईन तिकीट घेतलं तर पर्सन $2 आपल्याला डिस्काउंट मिळतो. आता आपण इथे आलो, इथे राईड आहे, 4D राईड आहे. अनुराग खूप खुश आहे. आणि खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आहे हा, खूप अमेझिंग. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील आणि त्यांना इंटरेस्ट असेल या सगळ्या गोष्टींमध्ये तर इथे नक्की आणा, अमेझिंग. त्यानंतर इथे 5 ते 7 मिनिटाचा एक मूव्ही सुद्धा दाखवला जातो संपूर्ण मेटिओरवर. साधारण मेटिओर इथे कसा आला असेल, फॉर्म कसा झाला असेल, त्याचा इथे इम्पॅक्ट कसा झाला आणि सायंटिस्टने हे सगळं कसं शोधलं आणि हा मेटिओरच आहे हे कशावरून कळलं, त्याची इथे एक प्रतिकृतीसुद्धा ठेवली आहे. आणि त्यांचा म्युझियमसुद्धा अत्यंत बघण्यासारखं आहे. खूप इन्फॉर्मेशन आपल्याला त्यातून मिळते. नुकतंच आपण चंद्रयानसुद्धा भारताचं चंद्रावर जाऊन आलं आहे. सो लहान मुलांना सध्या खूप क्युरिओसिटी वाढली आहे, सगळ्यांमध्ये एक वेगळाच इंटरेस्टेड निर्माण झाला आहे. सो मुलांना करिअर वाईज सुद्धाचा इंटरेस्ट आपल्याला निर्माण करायचा असेल तर अशा ठिकाणी आणायलाच पाहिजे. आपण आता इम्पॅक्ट बघायला चाललो आहे. मगाशी मूवीमध्ये त्यांनी सांगितलं की ह्या संपूर्ण खड्ड्याचं जे डायमीटर आहे तर त्याच्यामध्ये 20 फुटबॉलचे ग्राउंड्स मावू शकतील इतक्या मोठा त्याचा व्यास आहे.
सो इमॅजिन करणं खूप कठीण आहे की किती मोठा हा खड्डा, त्यावेळी त्याचा इम्पॅक्ट किती भयानक झाला असेल. इतका भयानक इम्पॅक्ट होता की जमिनीच्या खालचे जे दगडाचा लेअर होता तो वर आला आणि वरचा लेअर खाली गेला. तुम्ही मगाशी मूवीमध्ये पाहिलंच तर एका ॲटॉमिक बॉम्बच्या 150 पट जेवढं प्रेशर असतं तेवढं त्या एका मिटिऑरचं इथे आहे. संपूर्ण आजूबाजूच्या परिसरावर खूप मोठा इम्पॅक्ट त्याचा झाला आणि 5 सेकंदात तुम्ही लॉस एंजलिस ते न्यूयॉर्कचा डिस्टन्स क्रॉस करू शकता तेवढा स्पीड ह्या मिटिऑरचा होता. अमेझिंग आहे. इथे प्रत्येक ठिकाणी टेलिस्कोप ठेवण्यात आले आहेत अगदी फ्री. प्रत्येक टेलिस्कोपमधून वेगवेगळा अँगल आपल्याला बघता येतो. काही टेलिस्कोपमधून आपल्याला रॉक्स बघता येतात, काहींमधून ॲक्च्युअल जिथे पडला आहे उल्का ते ठिकाण बघता येतं. तिथे आता त्यांनी छोटासा अमेरिकेचा फ्लॅग आणि एक ॲस्ट्रॉनॉट ठेवला आहे जो आपल्याला टेलिस्कोपमधून अगदी क्लिअर दिसतो. हे सगळं आपलं एक्सप्लोअर करून झालं की इथे खाली त्यांचं गिफ्ट शॉप आहे. इकडे जादू सापडला. श्रीधर इथे अनुराग तू आत राहू शकशील का? ते असे असे राहतात हो ॲस्ट्रॉनॉट्स. तर इथे बघण्यासारख्या काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे त्यांचं म्युझियम, त्याच्यानंतर त्यांची एक 4D राईड आहे जिथे आपल्याला सगळा एक्सपिरियन्स घेता येतो की कसे मिटिऑर क्रेटर चा इम्पॅक्ट झाला. त्यानंतर आपण पूर्ण त्या फील्डवर जाऊ शकतो, ॲक्च्युअल ती जागा बघू शकतो आणि तिथे त्यांचा मूव्हीसुद्धा असतो, मूव्ही थिएटर आहे जिथे आपल्याला ही सगळी इन्फॉर्मेशन दिली जाते. अमेझिंग एक्सपिरियन्स होता. वन कधीतरी हा असा एक्सपिरियन्स घेणं मस्ट आहे. खूप मजा आली. आता आम्ही चाललो हॉटेलला परत कारण की जायला आपल्याला 1.5 तास लागेल. त्याच्यानंतर डिनर पण करायचं आहे. मुलं पण आज खूप दमली आहेत कारण सो येस आता आपण निघूया. आता आपण मस्त हॉटेलला जाऊया, फ्रेश होऊया आणि तिथेच बाजूला एक तलाकी पाखी म्हणून आर्ट गॅलरी आहे, त्याच्या आतमध्ये काही रेस्टॉरंट्स पण आहेत, तिथे आपण आज रात्री जेवण करूया. इथलं हे सगळं कन्स्ट्रक्शन असंच आहे, मातीचं दिसतंय आम्हाला. घरंसुद्धा इथली अशीच आहेत, कौलारू माती. मे बी कदाचित तिथे खूप हॉट वेदर आहे त्याच्यामुळे हे यूज केलं गेलं आहे. पण सगळ्या घरांची ऑलमोस्ट रचना आम्हाला अशीच दिसली. आत्ता आपण एका इटालियन रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. इथे लाईव्ह म्युझिक चालू होतं ज्याचं नाव होतं फ्लेमिंगो. खूप मस्त वातावरण होतं. Quando se mado dolore, y cuando se mado vera, y cuando mado dolore, y cuando se mado dolore, y cuando se mado dolore. Y esto es mi maizana, y yo siempre cantaré. Cuando se mado dolore, y cuando se mado dolore. अच्छा आपला डिनरचा मेन्यू आहे ह्या रेस्टॉरंटला ज्याचं नाव आहे ओक क्रीक ब्रुवरी ग्रिल. इथलं हे संपूर्ण आर्किटेक्चर युरोपियन आहे. असा हा सुंदर दिवस घालवल्यानंतर आता आम्ही चाललोय हॉटेलला परत. आता आराम करू, शांतपणे झोपू आणि उद्या सकाळी पुन्हा एकदा नवीन डेस्टिनेशनसोबत नवीन व्हिडिओ मी खास तुमच्या भेटीला घेऊन येईल. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदात राहा. काळजी घ्या. धन्यवाद.